भगवद्गीता ॲज इट इज सुबोधिनी सेशन आमकां स्टार्ट करूया. तर हांव एक गीता महात्म्यांतून एक श्लोक सांगून हे सेशन सुरू करता. मलत निर्मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने सकृत गीतामृत स्नानम संसार मलनाशनम. तशें म्हाका कसं म्हळ्यार गंगेंतून उदक अंतू एकाला कोणानी नन्नी जाल्ले तांणी. If one takes bath in the sacred waters of Ganges, one can get himself clean. नल्ला जाल्यार आमी clean शुद्ध जाता आमगेली. But गीता जावन अशी ना ते उदकांत गंगा समान जावन उदकांत आमी if we take bath, so तागे ना material life altogether is vanquished. अதாவது मल निर्मोचनम जाता म्हणून आमगेले अंतूसी ना वायट जासन सर्व गुण नाश जाता. गीता महात्म्यांतून थर्ड वर्स सांगता. जाल्यार आज हे श्लोक सांगून आमकां आयचे हे सेशन स्टार्ट करूया. रिसाइटर सगळे रेडी जाल्यार आमकां रिसिटेशन स्टार्ट करूया. जस्ट रिसिटेशनाचे पार्टिसिपेंट्साक इन्वाइट करता. आज आमगे रिसाइटर्स जावन आसा गीता नायक, विद्यागिनी, गायत्री कमत, लीला पै, हेमा पै, श्यामला कमत, सुनीता मल्ल्या, शिल्पा हेगड़े, शांति शानबाग, मुक्ता प्रभु, कार्तिक शेणॉय, सुषमा शेणॉय, शाश्वत पै, स्फूर्ति पै, रश्मिता पै, रश्मि भट्ट एंड अचला आचार्य. सर रिसाइटर्स सगळा की हांव रिक्वेस्ट करता నేను ఇంకా रिसिटेशन स्टार्ट करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभु जी. फर्स्ट गीता महात्म्य सर. गीता महात्म्य. ओके ओके. स्फूर्ति पै माता जी. हरे कृष्णा. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनः यस्यान्तं न विदुःसुरासुरगणाः. देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. अथ गीता महात्म्यं. गीता शास्त्रमिदं पुण्यं य पठेत् प्रयतः पुमान् विष्णो पदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मकृतानि च. मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृत् गीतामृतस्नानं संसारमलनाशनं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतं. गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा. माताजी नेक्स्ट श्लोक संक्षेप. श्लोक स्टार्ट करूया माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसस्थितः
एकाकी यत चित्तात्मा निराशीर परिग्रहः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छित्रं नातिनीचं शैलाजिनकुशोत्तरम्। हरे कृष्ण। तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जात् योगमात्मविशुद्धये। हरे कृष्ण। हरे कृष्ण। समं कायशिरो ग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्। हरे कृष्ण। प्रशान्तात्मा विगतभिः ब्रह्मचारिव्रते युक्त आसित मत्परः। हरे कृष्ण। युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति। हरे कृष्ण। हरे कृष्ण। नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन। हरे कृष्ण। हरे कृष्ण। युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। यदा विनियतं चित्तम् आत्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा। हरे कृष्ण। हरे कृष्ण। यथा दीपोऽधिमातस्थो नेङ्गते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युञ्जतो योगमात्मनः। हरे कृष्ण। हरे कृष्ण। 20 श्लोक कंटिन्यू करता हूं मैं। मने माताजी तुम्हें यत्रो परमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि निष्तुष्यति। हरे कृष्ण। हरे कृष्ण। नेक्स्ट कार्तिक शनोय 21 सुषमा शनोय माताजी। 21 सुषमा शनोय माताजी। नाजलः संगुवेम प्रभुजी। संगय माताजी, नो प्रॉब्लम, कंटिन्यू। सुखमात्यन्तिकं यत्तत् बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्त्वतः। यं लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते। तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संगितं स निश्चयेन योक्तव्यः योगो निर्विण्ण चेतसा। हरे कृष्ण। संकल्प प्रभवान् कामान् त्यक्त्वा सर्वान् शेषतः मनस्यैवेन्द्रियग्रामं विनियम्य समन्ततः। हरे कृष्ण। शनैः शनैः परमर्पे बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किञ्चिदपि चिन्तयेत्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियम्यैतत्
आत्मन्येव वशं नयेत्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। प्रशान्तमनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम् आत्यक्तं सुखमश्नुते। हरे कृष्णा। सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः। हरे कृष्ण। यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति। हरे कृष्ण। ನಾವು ಮಾಡೋಣ. ವೈಭವಿ ನಾಯಕಸ್ಕಿ ಮೋಣು वै हा सांग मा सांग सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते। हरे कृष्ण। आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति अर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः। हरे कृष्ण। हरे कृष्णा. सगळ्याक धन्यवाद. अंतु मला भाग घेल सगळ्याकी थँक्स. आर्य, धन्य, भारती पै माताची, कलावती माताची, वैभवी, वेदांत त्यांनी इन्क्लूड टीम अंतु थँक्स करता. आज आमगे सेशन आमका शुरू करूयात. माताजी, विजय माताजी. हाँ प्रभु. सेशन माधव चरण प्रभुजी आई इंचेस्ना माधव चरण प्रभुजी असते. यस यस. हरे कृष्णा. माधव चरण प्रभु धन्यवाद. आई हरे कृष्णा. ऑडिबल असतं ना? यस प्रभु. यस प्रभु. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितमेन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादा सहगणा ललितां श्री विशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे कृष्णा। आजचे हे भगवत गीता सेशन अंतू भागवत पुराण कोंकणीत सर्व भक्तांक मगेले दंडवत प्रणाम आसा. आजा गीतेचे 6व्या अध्यायाचे श्लोकावर आज चर्चा करूया.
हांवें जास्ती रेफरन्स आनी जास्ती तयार केली ना, कसं म्हाका बिजी शेड्यूल आमच्या ऑफिसाचे, कसले चुकल्यार म्हाका क्षम करका. हे अध्याय असा, अध्यायाचे नाव ध्यान योग आणि हाका आत्मसंयम योग पण म्हणून मी सांगताची. मारी कशी आत्मनिग्रह करून मन आणि इंद्रियाक भगवंताल ध्यानांत लावचे, हाका भगवंतांक सांगताची. हाका अष्टांग योग म्हणांक भगवंत सांगता असायचे. भगवंत कृष्णाक टू प्रकाराचे योगाचे एकदम डिटेल तू सांगताचे. कसं माता अर्थ जावो खंच योग हे भक्ती योग असा, हे सर्वांपासून श्रेष्ठ म्हणून सांगितले असा. तरी सुद्धा बाकी योग कितले क्लिष्टमय असा आणि कितले कष्टदायक असा म्हणून त्याचे प्रोसेस ताका डिटेलान सांगल्यार मात्र कळता. आणि हे श्लोकांत भगवंत कृष्णाक सांगता असाची अष्टांग योग मारी कितले कशे असा आणि कशे ताका प्रॅक्टिस करका ताजे बद्दल हांका अर्जुनाक सांगता असाची. हांगा पहिले 6.10 पहिलीचे श्लोक ऐकूनची भक्त लोक विचार करताची आम्ही भक्तीन तैल भारी उत्तम जाले म्हणून. कसं लाग माझा श्लोक स्पष्ट असा, योगी युंजीत सतत सतत महात्मानं रहस्य स्थित एकाकी यतचितात्मा निराशीर परिग्रह अंत पळो. योगी एक सेक्लुडेड प्लेस एकदम शांत जाग्यार वचून, शांत जाग मेळचो भारी कष्ट, आणि शांत जाग्यार बसले की आमका अशांत जाग्याचे विचार येत उरता. बसल्याचे आम्ही शांत जाग्यारी पण आमका विचार येवचो तो अशांत जाग्यार कस कसं चलता असा कसं नाही तो विषय आमका येता उरता. असेल तो हे भारी कष्ट तिथले नाही सांगितलं असं निराशीर परिग्रह. कसले पॉसेसिव्हनेस कसलेची जम करून दवरचे नादलेरी एक स्वामित्व हे करचे ते आमका उरचा ना. ताजे बरोबर आमका भौतिक आसक्ती उरचा ना. हे उठूची अंतू पहिल्या श्लोकांतूच सांगितलं असा. मारी हे कसला उरचा ना की मारी हे आमका भगवंता वैरी ध्यान करचाक नाही भगवंता वैरी आमगेले पुरा मन केंद्रित करचाक एक एक ब्लॉक मारी एक एक प्रकाराचे तडे निर्माण करता का मला असल भौतिक आसक्ती असलेली आणि एक प्रकाराचे पॉसेसिव्हनेस स्वामित्व करचे खंयच्या वस्तू वैरी आणि वस्तू एकत्रित करतो खंयचेची असेल आमी जास्त आम्ही लक्ष दिले री आमका भगवंतावर आमगे लक्ष दिवच्याक साध्य जायना. आणि योगी लोक त्यांनी जास्ती करून मन इंद्रिय तांगेले निग्रह करून इंद्रियाचे नियंत्रण करून आणि मनाक परमात्मावरी केंद्रित करच्याक प्रयत्न करताचे. ताका म्हण समाधी लेवल केन्ना ते पूर्णपणे इंद्रियाचे नियंत्रण करून मन भगवंतावरी केंद्रित करच्या शकताची आणि ते लेवल असा ताका समाधी लेवल म्हणून सांगताचे. हांगा 10 ते 17 तू भगवंतान सांगितलं की मारी हे अष्टांग योगी मला कोण आणि त्यांनी कशी प्रॅक्टिस करताची योग म्हणून गोष्टीची दिल्ली असा. योगी आणि भक्तांत कसा फरक मारी भगवंताला 3
3 डिग्रीन तू भगवंताक प्रत्येक मनुष्य हे करता वेगवेगळ्या रीतीनं भगवंताक पळयता. एक परमात्मा रुपारी, एक आणि एक ब्रह्मन रुपारी आणि भगवंताल रुपारी. आणि योगी लोक जास्ती ब्रह्मन आणि परमात्मा रुपारी भगवंताक पळयत उरताच. आणि भक्त भगवंताला स्टेज पर्यंत जाताच आणि तांका सर्व ज्ञान असा भगवंत मारी ब्रह्मन म्हणून व्हय आणि परमात्मा बी व्हय आणि भगवंत स्वतः तांगेले एक लोक असा आणि ते लोकांत त्यांनी निवास करताची. हे उट्टूची ज्ञान एक शुद्ध भक्ताक उरता. म्हणून हांगा कृष्ण शुद्ध भक्त कितले श्रेष्ठ म्हणून भगवद्गीतेंतू प्रत्येकांतू भक्ती मार्ग जो आहे कितले श्रेष्ठ म्हणून भगवंत सर्व बाकी योगाचे बद्दल विश्लेषण करून सांगत अल्टिमेटली कृष्ण सांगता हे भक्ती योगाची कशी श्रेष्ठ म्हणून सांगता. आणि 6.11 आणि 12 कोणीची सेल्फ कंट्रोल नाची तांका आणि डिस्टर्ब माइंड असाच मन चंचल असा त्या लोकांक हे योगा प्रॅक्टिस करच्याक अष्टांग योगा प्रॅक्टिस करच्याक साध्य जायना म्हणून हांगा सांगितलं असा. अष्टांग योग मला कसले आमगेल मन, आमगेल बुद्धी, आमगेल वर्ड आणि माइंड, मन आणि आमगेल उलोचुत्र सर्वांत आमगेल कंट्रोल असला बघा. आणि शरीर सर्व परिस्थिती आणि सर्व जागेरी असणे ಕೆಲವು परिस्थिती आम्ही करीत आणि ಕೆಲವು परिस्थिती तशी करीत असणे. खंचे परिस्थिती आणि खंचे जागेर असलं रीच आम्ही ते सेल्फ कंट्रोल उरका. केना केना आम्ही भक्तीन ताईल त्यावेळी सांगताच परिस्थिती तशी असा म्हणून आम्ही हांगे थोडे ऍडजस्ट करून घेऊया आम्ही. आणि बाहेर देवस्थान गेल तवळी बघेन जास्ती हे कर का भक्ती बदल अशी तश नाही. त्या योगी लोक तश नाही. खंचे परिस्थिती खंचे जागेरी एक प्रकार उरतात त्यांनी अशी फुल्ल बॉडी नियंत्रणात उरतांगिरी आणि तांगले वर्ड नियंत्रणात उरता आणि मन नियंत्रणात उरता. खंचे जागेर आणि खंचे हेजर आणि तसं लोकांक स्पेशली एक स्कूल उरता ज्ञान लोकले आणि ध्यान योगाचे स्पेशल स्कूलां भितर पेटयताच आणि थंय त्यांनी त्याची स्टडी करताच आणि थंय स्ट्रिक्टली हे सर्व फॉलो करचे पडता. भक्त लोकांक वेगळे स्कूल भक्त लोकांना स्कूल म्हळ्यार भक्त लोकांक केवल सांगितलं असा ABCD आमकां दिल्लें आसा प्रभुपादाने. केन्नाची शुद्ध भक्ती भितर तुमकां शुद्ध भक्ती लेवला येवका भगवंताला शुद्ध भक्ती करका हे एकदम इजी प्रोसेस असा बाकी प्रोसेसाकिंत. पण हे करका जाल्यार हे ABCD आमकां उतुरका. असोसिएशन आणि पुस्तक रिडिंग आणि जप आणि भगवंताक ऑफर केल्ले प्रसाद खावचो हे 4 ABCD परफेक्टली असल्यार तागेले जीवनांतू तो बाकी सर्व योगाकिंताची जास्ती समाधी लेवला पावता म्हणून हांगा प्रभुपाद सांगता. हांगा भक्त केन्नाची भगवंताले सदैव ध्यान करता उरता आणि भक्ताले संगांत उरता आणि भगवंताला सेवे करता निमित्त ताका हे सर्व प्रोसेस इजी जाता. खंयचे अष्टांग योगांतू मस्त तांका त्रास घेवचे पडता असले कष्ट घेवचे पडता असले भक्तांक ऑटोमॅटिकली म्हणा मेळता हसल ध्यान करचे कसले की तांणी भक्त भगवंताले सेवेंतू नियुक्त उरताच.
आणि भगवंताला सेवेंत आम्ही उरील निमित्त आमका भौतिक आसक्ती तुला आम्ही ऑटोमॅटिकली बाहेर येतात आमका बी कळना केन्ना आम्ही पळयता आम्ही भगवंताले कसले प्रोग्राम असताना देवस्थान वताची ना जाल्यार सत्संग आमी तर बसली उरताची तेन्ना आमकां उठ्ठो आमी विसरली उरताची थंय आमी कीर्तन करताना जावो डान्स करताना जावो आणि प्रवचन ऐकताना जावो केन्ना केन्ना महाराज एक पण ते 6 तास 2-5 तास अशी लेक्चर देतात आम्ही एक मनान ऐकत बसताचे आमकां कसले लक्ष उरना आमकां खंय वचकावे कसं करचे कसले उरना पण आम्ही त्याचीच आम्ही घरांत बसून आम्ही एकले कसं करता असताना आमकां मस्त मन विचारू अजून आमकां कळत की भक्ताल असोसिएशनांतू पूर्ण आम्ही भक्ती करत उरल्यार ताचे प्रभाव जास्ती आणि केन्नाच आम्ही भक्त असोसिएशन ना जाल्यार भगवंताल सेवेन तू खंयच्या खंयच्या सेवेन आमी निरत असल्यार आमकां ऑटोमॅटिकली भौतिक आसक्ती तुला आम्ही दूर उरच्याक साध्य जाता हांगा 6.11 to 14 सांगितलं फिअरलेसनेस म्हळ्यार कसले आणि कारण कसले हाजे बद्दल सांगितलं आसा कोण कृष्ण भक्तीन तुरता तांकां भौतिक आसक्तीचे भय उरना कसले की तो कायम भगवंताले भक्तीन तुरत उरता तागेले मन केन्नाची भगवंता वयर स्थिर उरता आणि भय हाका कारण कसले म्हळ्यार भगवंताक आमी विसरताचे त्याचे भयाक कारण खंयचो एक जीव भगवंताक विसरता तो त्याच ताका भयाक कारण देता आणि केन्ना तो तागेल रिलेशन भगवंता बरोबर जोडता आणि ताका समजून घेतो हांव भगवंताले एक अंश आणि भगवंत मगेल सुप्रीम फादर मारी मगेलो सुप्रीम बापाई कृष्ण आसा आणि हांव तागेलो एक अंश आसा म्हणून केन्ना तो प्रॉपरली अंडरस्टँड करून घेता तेन्ना ताका हे भौतिक भयांतल्यान तो मुक्ती जाता म्हळ्यार आमकां कळीत आमकां हे खंयचेच जिवाक हे भय म्हळ्यार भयाक ते कारण आसा ते आमी भगवंताक विसरले आसाचे आणि ಕೆಲವು लोक अष्टांग योग करताचे अष्टांग योग करचे खंयचे तरी ते बी अर्थ करून घेवचे मेना अष्टांग योग करचे भगवंताल बरशी आमगे रिलेशन स्थापन करच्याक भगवंताल वयर आमगेले मन केंद्र करच्याक अशें न्हय की अष्टांग योग करून आमगेले आरोग्य राखून घेवका आमी नाही जाल्यार अष्टांग योगाना भौतिक सौलभ्य करून घेवका आणि कोणी कोणी जिम्नास्टिक करताची कोणी कोणी मॅजिक करताची अष्टांग योग योग जाल्या नंतर हे उठूक तरी अष्टांग योग करचे आणि असलान तू वच्चे चान्स अष्टांग योगी करता पण भक्तांक असल्या तुला चान्स उरना असल्या भक्त केन्नाची भगवंताले भक्ती भितरी आणि भगवंताला भक्ताले संघा भितर तिकून हॅव टू विषयांतुलान तांणी दूर उरताची सोळा आणि 17 भगवंत सांगतात की कशी एक अष्टांग योगिले जीवन उरका म्हळ्यार तागेले खाण कशी उरका तागेले काम कशी उरका आणि तागेले नीद कशी उरका प्रत्येकान तू ताका नियंत्रण उरका कशी हे उपदेशामृतांतू रूप गोस्वामी आमकां सांगतात हे भक्तांक बी उरका खंयच्यान नियंत्रण तांणी उपदेशामृत सांगा त्याहार प्रयास अजल्प नियमाग्रह प्रत्येकान आमकां गोस्वामी लोक पण सांगतात
आध्यात्मिक जीवनांतू देहाचे सर्व कार्याचे नियंत्रण ना जाल्यार आमकां आध्यात्मिक लेवलांतू प्रगती करचेक साध्य जायना. आणि केन्ना आमी आध्यात्मिकांतू प्रगती करताची तेन्ना आमकां जीवनांतू शांती आणि शांती प्राप्त जाता. ताजे निमित्त आमकां हे भक्तींतू प्रगती करच्याक अनुकूल प्रकाराचे शरीर उरता. आता मी 10 ते 17 श्लोकांतू आमी कंपॅरिझन केल्यार अष्टांग योग आणि कृष्णा कॉन्शियसांतू कसले डिफरन्स आमी पळयत. अंतू 6.10 तांत सांगितले की मन बुद्धी आणि इंद्रिय सर्व भगवंताले रिलेशन संबंधांत आमकां दवरका म्हणून सांगिल्लें आसा. आणि हे भक्तांक बी सेम आसा. भक्तांक बी सर्व मन बुद्धी आणि इंद्रिय भगवंताले सेवेंतू लावका म्हणून सांगिल्लें आसा. दुसरेचे अष्टांग योगिले भगवंता बरोबर रिलेशन मारी तांगेले भगवंता लेवल पर्यंत तांणी जायनाच पोवचनाच. केवळ ब्रह्मन लेवल आणि तांगेले परमात्मा लेवल पर्यंत तांणी वताच. हे जालें की हिची कृष्णा कॉन्शियसचे स्टेजचे कसल्याक म्हळ्यार तांणी परमात्मा लेवल आसा ते बी एक स्टेज आसा ते बी भगवंताले स्वरूप आसा. आणि ब्रह्मना स्टेज बी आसा ते बी भगवंतालेच आसा. प्रभुपादान मस्त उदाहरण सांगितलें आसा. सूर्याल किरण सूर्य नाही पण सूर्याल निमित्तच ते सूर्याल किरण मेळटा आमकां. अशी प्रभुपाद मस्त उदाहरण सांगताची वेगवेगळे. तशीच सूर्या किरण आणि सूर्य वेगळे नाही पण कोणीची सूर्या किरणाकच सूर्य म्हणून सांगता तागेल बी चूक जायना पण ते अल्टिमेट सत्य नाही. अशी तशी एक प्रकारचे एक स्टेज पर्यंत तांणी पावली उरताची पण तांणी तशी तशी भगवंताले शुद्ध भक्तपण जावच्या शकताच. पण कृष्णाले भक्त आणि पूर्ण रुपारी भगवंताक समजून घेतलं असा. हांगेले भगवंताल बरोबर रिलेशन असा संबंध असा हे डायरेक्ट असा पण अष्टांग योगेले रिलेशन असा ते इनडायरेक्ट असा आणि पार्टली असा. एकदम फुल तांगेले अंडरस्टँडिंग ना पार्शियल अंडरस्टँडिंग असता. आणि तिसरेच आमी पळय का म्हळ्यार एक भक्ताक एक अष्टांग योगी ताका एक शांत जागेर वचून बसून आणि ताका कशी ताणे बसका कसन ताणे हे करका ताचे बद्दल बी हांगा दिल्लें आसा. कशी एक वयले जागो एकदम वयर उरचाना एकदम सकला उरचाना खंयचे लेवलार ताणे बसका आणि कसले घालून घेवन बसका कुशाग्र आसकी आणि चर्म खंयचे प्राणील चर्म घालून बसका आणि उठ्ठू ताका सांगिल्लें आसा. आणि तागेली दृष्टी खंय दवरका ताणें ध्यान करता जाल्यार नासिकाग्रार तागेली दृष्टी दवरका तेन्ना मात्र तो करचा शकता. पण हांगा आमी भक्ताल विशयांत गेल्यार ह्या उठ्ठू ताका करका म्हणना. ताका एकच काम करका शुद्ध भक्ताले संघान तू कायम उरचा प्रयत्न करका. दुसरं कसले करका म्हणना ताका. कसले एक शांत जाग सोदून वचका म्हणना. आणि हे उठ्ठू करचा बी गेल्ले री बी ताका साध्य ना हे करचा शकना तो. आणि तागे एकच काम करका ताणे भगवंताले शुद्ध भक्ताले संघान तू उर्ण भक्ती करचा प्रयत्न करका. आणि हांगा चौथे पॉइंट सांगिल्लें आसा मनाक कंट्रोल करचे. मनाक कंट्रोल करचे अष्टांग योगी मस्त हार्ड स्ट्रगल करताच.
मस्त स्ट्रगल करून त्यांनी तागेले मन भगवंतावर फिक्स करचा प्रयत्न करतात. पण हांगा भक्ताल विषयांत आम गेले री भक्त केन्नाची भगवंताले बदल चिंते करता उरल्या रे. भगवंताले जप करचे जावो, भगवंताले लीले ऐकूचे जावो, भगवंताले बदल बरेले आम्ही शास्त्र वाच्य जावो करता उरल्या रे. ती एक प्रकार ताजी समाधी लेवल म्हणून आम्ही सांगितलं सांगा. आणि 5वे पॉइंट आम पळयले री हांगा खंयचीच वस्तू जम करत जावो, ताजेवर स्वामित्व करत जावो, नाजाल्यार भौतिक आसक्ती आणि तुला मुक्त जाल्यार मात्र तो अष्टांग योगी भगवंता वयर ध्यान करचाक शकता. पण कृष्णा कोणसे सांगतो प्रत्येक वस्तू निर्लक्ष करनाशिना तो वस्तू भगवंताले भक्तीक यूज केल्यारी युक्त वैराग्य म्हणून रूप गोस्वामी आमकां सांगतात. युक्त वैराग्य म्हळ्यार खंयच्यो वस्तू आमगेल्या येता तो आम्ही ताजे प्रॉपरली ताजे युटिलाइज करचे आणि एक्सेस आसा ते आम्ही भगवंताल सेवेक नियुक्त करचे. ताजेन ताका बी एक प्रकारचे वैराग्य म्हणतात आणि ते वैराग्य आसा युक्त वैराग्य. म्हळ्यार आमकां कसले कोणी दिले आमगेले कृष्णा कॉन्सियस पळयतात. प्रभुपादान पण एक पण ते फोटो एक अष्टांग योगीले फोटो आणून दाखयल्लो प्रभुपादांक एक भक्तान आणि तो एक विषय मस्त हो राश असा ताका तो अशी भगवंताले ध्यानांत आसा म्हाका ते भौतिक वस्तून तुला म्हाका कसले आसक्ती ना म्हणून तो धुंगळत असता वस्तूक आणि ताजेले फोटो काडला आसा तो प्रभुपादांक दाखयत आसा. प्रभुपाद सांगता हांगा हो पैशाचे एक राश करून दवर आणि हांव ताका आलिंगन करता आणि मागीर एक फोटो काड सांगता. मग ताजे अर्थ कसले की मारी कसले धन जावो कसले यावो ते स्वतःचे इंद्रिय तृप्ती खातीर यूज करनाशिना भगवंताल खातीर प्रॉपरली यूज केल्यार ताका बी एक प्रकारचे वैराग्य म्हणताची आणि ते युक्त वैराग्य म्हणून हांगा रूप गोस्वामी सांगतात. आणि केन्ना भगवंताले शुद्ध भक्तीन तू असल्यारी शुद्ध भक्ताल संगांत असल्यारी मात्र हे साध्य असा. नाही जाल्यार आमकां बीची हे कसले स्वामित्वाचे विचारू नाही जाल्यार भौतिक इंद्रिय तृप्तीचे विचारू येवच्याक शकता. आणि 6th पॉइंट मारी हांगा कशी बसका 11th आणि 12th सांगिल्लें आसा खंय बसका कशी बसका आणि खंयचे तागेले आसन उरका ताजे बद्दल टू डिटेलान सांगिल्लें आसा. पण कृष्ण भक्ता कसले आवश्यकता ना तांणी जप करचे आसा ताका तुळशी मुळा बसून जप करीत नाल देवाल मुळा बसून जप करीत भक्ताल संघांत बसून जप करीत ताका डियर स्किन जावो कुशाग्रास जावो घेऊन बसका कसले आवश्यकता ना. आणि असले लेवलार बसका ह्याची हायटार बसका असले कसले ना. नासिक आग्रावर ताका नजर दवरका म्हणा भगवंताला नामाचे वैरी तागेले मन केंद्रित करून हरिनामा वैरी ताणे जप करीत आणि भगवंताले लीला ऐकताना कंप्लीट ते लीलाचे स्मरण करीत ताजेन तो ते एक अष्टांग योगी इतले कष्टकर मार्ग घेतला असा तो एक भक्त त्या लेवलाक पोचू शकता. आणि एक अष्टांग योगी असा ताका गोल म्हळ्यार कसले तागेले ध्येय कसले की मारता भगवंताले साक्षात्कार जावचो परमात्मा साक्षात्कार तागेले हृदयांतू ताका परमात्माला दर्शन जावचे. पण हांगा कृष्णा भक्ताला पळयले री
ताका भगवंताला साक्षात्कार भगवंताक स्वतः पळोवचे आणि भगवंताला धामाक वचचे ताजे बदल तो कृष्ण भक्ती करता आणि भगवंताला थंय वचून भगवंताला सेवे करचे तागेले हे उद्देश असता उरता. आणि तागेले प्रत्येक जीवनशैली कशी ताणे आहार सेवन करचे कशी दवरची आहार कशी सेवन करचो खंयचे कामांतू तैल प्रत्येकांतू तैल नियंत्रण कशी उरका ताजे बद्दल हांगा सांगिल्लें आसा. आणि एक भक्ताक प्रत्येकांतू नियंत्रण म्हळ्यार ताणे ताका प्रभुपादान आमकां सांगिल्लें आसा कितले न्हीद जावका एक मनशाक तितले ताणे न्हीद हे करका आणि कितलो आहार ताका आवश्यक आसा तितले ताणे आहार हे करका. पण आमी जीवन आमगेले शरिरा खातीर म्हणून आमी आहार ग्रहण करका आणि तो आहार भगवंताक ऑफर करून आमी तो सेवन करका. आणि खंयचेची कार्यांतू भगवंताक केंद्र दवरून आमी ते कार्य करका म्हूण हांगा प्रभुपाद आमकां प्रत्येक आमकां सांगता. सिक्स 6.99 सांगितलं असा एक योगी मारी कशी उरतके मारतो एक दिवो वार नाशिल जाग्यारी एक दिवो दवरलरी कशी तो हाल नाशिन एक प्रकार राबिल उरता तशीच योगील मन भगवंतावर कंप्लीट केंद्रित जाली उरता. आणि 6.22-23 मन सांगितलं की मला संतोष मला कसले समाधी आणि संतोष मारी आमका ऍक्च्युअली मेळचो सेल्फ रियलायझेशन आत्म साक्षात्कार आमका ऍक्च्युअली संतोष मेळता म्हणून सांगितलं असा. ताकाचे सात्विक लेवलार आमी गेल्यारी सात्विक लेवला तुलना आमी आध्यात्मिक साक्षात्कार घेवच्याक साध्य असा. हे सात्विक गुण असा हे सात्विक गुणाचे लक्षण असाची आनंद आणि ज्ञान हे दोन लक्षण सात्विक गुणाचे असाची. ताजे खातीर प्रत्येक मनशानं सात्विक गुणाक पयलूच का सात्विक गुणाक गेल्यार मात्र ताका हे भक्ती मार्गान तो चक साध्य जाता नाजाल्यार खंयचेची योगा प्रॅक्टिस करता लागबी जलकीची पहिले ताणे सात्विक लेवलारी उरका ताजे नंतर ताणे योगा प्रॅक्टिस ताका करचे आता. आणि समाधी मारी तागेली फोकस फिक्स उरता भगवंतावर तागेली फोकस फिक्स उरता आणि तो केन्नाची चेंज जायना मला सत्य कसले म्हणून ताका समजून घेतलं उरताने आणि तागेले पूर्ण जे मन असा भगवंतावरी केंद्र केली उरता. आणि ताका गुत असा हाजी किंताची होड वस्तू म्हाका कसले दुसरे कसले ना म्हणून ताणे पहिले समजून घेत उरता. आणि ते आम्ही कृष्ण भक्तांत बिची आमका पळोवचे मेळटा. ताजे नंतर श्लोकांत तू भगवंत सांगताची एक अष्टांग योगी जावो आणि एक शुद्ध भक्त जावो त्यांनी केन्नाची प्रति एकल्यान तू भगवंताक पळयत उरतात ताणे प्रत्येक जीव हे भगवंताल अंश म्हणून ताका उरता
आणि खंयचेची जीवावर तांणी वेगवेगळे प्रकारचे तांगले भाव उरना प्रत्येकाक तांणी समान रुपारी पळयताच्यांनी तांकां तांगेली खंयचेची मदत करच्याक आध्यात्मिक मदत करच्याक तांणी मुखार वताची कसल्याक म्हळ्यार तांकां देवालकणाक तांकां कोणीची मित्र नाही जाल्यार तांकां कोणी शत्रू अशी उरनाची तांकां प्रत्येकले भगवंताले एक अंश आणि कोण भगवंतातलो दूर जायत आसा तांकां भगवंताकड लागीं व्हरता ते प्रत्येक योगा लेवलार जो पाविल आसा जो समाधी लेवलार पाविल आसा आणि एक शुद्ध भक्त ते दोन्ही चिंतन कसन करता की म्हळ्यार भगवंताले सर्व एक अंश आसाची आणि एक समान आसात त्या निवडीची आणि आमकां ते व्यक्तीक भगवंताला कडेन म्हाका घेवन वचका ते एक ताचे तांणी मदत करचा प्रयत्न करता आणि 6.31-32 मध्ये कृष्ण सर्व कारणाक कारण म्हणून ताका साक्षात्कार घेता आणि तो सर्व परिस्थितीत कृष्णाक पूज करता सर्वाले मध्ये भगवंताले अंश पळयता ताका सर्वाल मध्ये एक प्रकार समानते दिसता आणि तो सर्वांक मदत करच्या काम सांगितलं ना म्हणे प्रयत्न करता आणि सर्वांक कृष्ण प्रज्ञा दिवच्याक प्रयत्न करता आणि दुःख ताकूत असं दुःख म्हळ्यार कसले आणि सुख म्हळ्यार कसले हे ताजे पूर्णपणे ज्ञान आशिल्ले निमित्त तो प्रत्येकांक कृष्णाले भक्ती दिवच्याक प्रयत्न करता दुःख म्हळ्यार कसले कृष्णाक विसरचे म्हळ्यार हे दुःख आणि सुख म्हळ्यार कृष्णाक समजून घेवचे खंयचे रुपारी भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुरतम सर्व भूतानाम हे भगवंताले हे 3 प्रकारे ज्ञान कोणाक उरले रे सर्व भोक्तार कृष्ण आसा आणि हावे हे भोग करच्याक प्रयत्न करच्याना हे स्वामित्व करच्याक जावो ना रे इंद्रिय तृप्ती करचे जावो प्रयत्न करच्याना हे पूर्णपणे कोण समजून घेता तो अष्टांग योगी असे उरो शुद्ध भक्त जावो हे तो समजून घेता भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सर्व लोकांक तो महेश्वर असा आणि सुरतम सर्व भूतानाम सर्व जणांचे आणि सर्व जीवाचे हितचिंतक असा शुभचिंतक भगवंत असा म्हणून पूर्ण रूपान तो समजून घेतला असा कोण समजून घेता तो मात्र सुखी असा आणि सुखाचे लेवलारी उरचा शकता आणि हे कोणाक गुतना आशिना तो स्वतः स्वामित्व करच्याक इंद्रिय तृप्ती करच्याक प्रयत्न करताय भौतिक संसारांत तो सर्वांपासून जास्ती दुःखी व्यक्ती म्हणून सांगितलं असा केन्ना भगवंतानं हे उट्टूची भक्त म्हळ्यार कसले आणि भक्ती कशी करीत आणि अष्टांग योग म्हळ्यार कसले अष्टांग योगांत कसले प्रकार क्लिष्ट मार्ग असा हे उट्टूची सांगता असा भगवंतू द्वापर युगांतू अर्जुनाक सांगता असा अर्जुनाला तसले व्यक्तीक सांगता असा आणि अर्जुन हे ऐकून हे भक्ती मार्ग सर्वांपासून श्रेष्ठ आणि हे अष्टांग योग रिजेक्ट करता असा कोण अर्जुनाला तसं म्हणसू आणि ते बी कलियुगांत न्ही द्वापर युगांत आम्ही विचार करता द्वापर युगा लेवल वेगळा असा सत्ययुगांत लोकांक इझिली हे सर्व करतात नाही सत्ययुगांत तांकां कसलो त्रास ना आरामात बसून त्यांना 60,000 साल तपस करणारी नासिक अग्रा दृष्टी जाऊन तपस करतात नाव घेतात तांकां इजीच पण हे थोडे थोडे लेवल कमी जायत आता वेगवेगळ्या युगांत पण हे द्वापर युगांत चर्चे चलता असा द्वापर युगांत ज्ञान देता असा भगवंत अर्जुनाक जालकी अर्जुनाने हे रिजेक्ट केलं असा अर्जुनाला तसं व्यक्तीनं रिजेक्ट केलं असा कसल्या की आमकां सांगचे का तरी हे इतलं मार्ग इतलं सुलभ नाही म्हणून त्याला आम्ही जालके श्लोक ऐकताना
श्लोक वाचताना बी आम्ही समजून घेवता आमका एक नामावर लक्ष दवरून एक हरिनाम करका खाली हरिनामावर लक्ष दवर काम का दुसरं कसले ना तिथलं करच्या काम का साध्य ना आम्ही ते हरिनाम नैश ना एक जागेवर बसून भगवंतावर ध्यान करका मारे आम्ही थै निदो पडतले तसं आमगेला बसता त्यांना आमका दुसरं ऑप्शन ना भगवंताला भक्ती करचे भक्ती मार्ग सेवेची आमगेल जीवनांतू खास करून मगेल जीवनांत हांव सांगता भक्ती मार्गाशिवाय दुसरं ऑप्शन ना कसला की खंयचे मार्ग एकदम क्लिष्टमय मार्ग आसाचे आणि हे भक्ती मार्ग एकदम सुलभ असा खाली आमका भक्ताले संग करका आणि आम्ही केन्नाची भगवंताले खंयचे ना खंयचे सेवेन तू नियुक्त उरका खंयचे ना खंयचे सेवेन तू भगवंताले ताजे खातीर प्रभुपाद सांगता आमगे घरान तू एक गौरनिताईल मूर्ती जावो एक जगन्नाथ बलदेव सुभद्रा मूर्ती हाणून दवरका मूर्ती हाणून दवरलं कसं जातकी मारी आम्ही मूर्तीक सेवे लागताची मूर्ती सेवे करताना मूर्तीक आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कपडे बनायची आणि मार्केटात गेल्यारी कपडे घेऊन येताची आणि यात्रे गेल्यावर थंच्यान कपडे घेताची आणि थंच्यान मुकुट घेताची वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी घेताची आणि भगवंताला तरी वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद बनायताची आणि भगवंतान बशिले मंदिर असा ताका आम्ही स्वच्छ दवरचे साफसफाई करता उरताची कसले ना कसले आम्ही ऍक्टिव्हिटीज करता उरताची ताजेन आम्ही भगवंताला भक्तीन एंगेज उरका म्हणून प्रभुपादान आमकां सांगितलं असा केन्नाची प्रत्येकल्यानं भक्ती मार्गांत आम्ही आशिले स्टडी हे भक्ती मार्गांत आम्ही अभ्यास करता आशिल्लो लोकांना भक्त जेवचे आम्ही प्रयत्न करता असाची असल लेवलांत आम्ही हे प्रभुपादाले इन्स्ट्रक्शन फॉलो करून हे खंयचे ना खंयचे दृष्टीरी आम्ही भगवंताले भक्तीन तू एंगेज असल्यारी आमका हे अष्टांग योगिले लेवलार आम्ही घरांत उरून आमगेले भक्ती करता करता आमगेले बाकी कार्य करता करता आम्ही समाधी लेवलांत दूर येता हे प्रभुपाद आमकां सांगता हरे कृष्णा कसले प्रश्न असल्यारी हरे कृष्णा कोणाकైతే డౌట్స్ క్వశ్చన్స్ క్లారిఫై కొరకల ప్రొవిజన్ లింక్ చేస్తా हरे कृष्ण प्रभुजी अष्टांग योग नाही बट आमको भक्ती आमको मस्त कष्ट नव्हे प्रभुजी ते तितले इझीर मेळना कसं म्हळ्यार आम्ही चॅन्टिंग करच्या बसतना एक राउंड बिलकुल ना आय थिंक एक सेकंड एकदम कॉन्सन्ट्रेशन जाऊन करूया म्हणत हांवें जेतना भक्ती मागीर खंय दोकून येता मस्त कष्ट प्रभुजी भक्तीची बसडाची कसं नाही हे ना आम्ही आणि चंचल मन आज ठीक आहे एक खुशीर जाल्ले कसं नाही जालें चलो आज आम्ही देवाक हें केलें त्या स्तुती वाजली ह्या श्लोका वाजल्या त्या श्लोका वाजल्या एक दीस दोन दीस तिन्ही दीस बोर जाता आमकां आनी कसं की आम्ही सदूच्या वताची आमगे खुशी आनी खंयच्यान की आम्ही तलाश करताची तो भक्ती मस्त कष्ट प्रभुजी तेंचे म्हळ्यार भक्तान संघांत असल्यार इट्स ओके आमकां जाता तांगेल वाटो येसून की कसं की आम्ही करता नाही म्हूण जाल्यार ह्या मागीर मस्त कष्ट भक्ती मस्त कष्ट प्रभुजी चांटिंगा जातना परफेक्टली जावन भक्ती खंय दोकून मेळची प्रभुजी मस्त कष्ट ऍक्च्युअली गृहस्थ लोक आम्ही असा पळय गृहस्थ लोक आम्ही जास्ती करून प्रोसेसान तू कॉन्सन्ट्रेशन जास्त म्हाका मन लागना मागीर हे लागना ताजी किंताची आम्ही इच्छेन तू भगवंताला भक्ती करका म्हणून इच्छेन आम्ही कॉन्सन्ट्रेशन जास्त दिवका कसं लाग मारी आम्ही केन्नाची विचार करताची मागीर मन लागना हांव बसल्यार न्हीद येता म्हाका नाका विचार येता आम्ही तांकां जास्त कॉन्सन्ट्रेशन दिताची आमकां करका हे करका म्हाका करचे जायत ना हांव बाकी कितलो भक्ती कितलो खंयच्यान खंय मुखार पावले हांव कसं लागेल ना हांव कसं अशी एक प्रकार आम्ही विचार करता उरता केन्नाची तेन्ना आमकां भगवंत आणखीन शक्ती दिताची कसं की मारी आमगेली इच्छा पळयताची भगवंत हाका करचें आसा हाका वचचें आसा पण हाका वचचें जायना हाका यात्रे वचचें आसलें पण हाका जालना साध्य जालना यात्रे केन्ना केन्ना गेलेली लोक उरताची थंय वचून तांगेले गांवचे विशय उलयत उरताची केन्ना केन्ना आनी गांवचे बद्दल उडगास करता उरताची
आणि केना केना यात्रे गेलेली उरना पण तो बसून घराकडे बसूनची हांव गेल्लो असल्यार रावाची वृंदावनांत उरतशिल्लो आता महाराज हांगा घेऊन गेले दिसता नंदगावांत घेऊन गेले दिसता गेलेलो ना तो यात्रेक गेलो ना महाराजा बरोबर ना खंयच्या भक्तां बरोबर ना पण तो बसून तितलो विचार करले की तो यात्रेक केली की जास्ती पुण्य ताका मेळटा भगवंताक ताकाच म्हणटा भावग्राही जन भगवंत तुगेले भाव कसले पळयता आणि आमकां इच्छा उरका म्हाका कर कशेले म्हाका आजी इतले राउंड जप कर कशेले पण म्हाका जपान तूं म्हाका कॉन्सन्ट्रेशन येताना तसन करचे प्रार्थना करता उरका देवा लागीं केन्ना म्हाका कॉन्सन्ट्रेशन येतालें जपान तूं कॉन्सन्ट्रेशन आमकां आयिल्लें ना अरे म्हाका हांव जपाक बसता म्हाका कॉन्सन्ट्रेशन येना कितलो हांवें केलें कितें प्रयत्न केले की जायना अशें ताजे वयर आमकां जास्त इंट्रस्ट दिवचना आमकां देवाला आमी प्रार्थना करता उरका केन्ना म्हाका कॉन्सन्ट्रेशन येतालें हांव केन्ना प्रयत्न केल्यार जाताना हांव बी कशीची एक शुद्ध भक्ताला मन भक्ती करचा शकतालो असल प्रकार विचार आमकां करता आसा तेन्ना भगवंत हाका एक्चुअली हाका भक्तीन तूं मुखार वचची इंट्रस्ट आसा पण हागेले हाका भयंकर त्रास घेता असतो भयंकर कष्ट करता असा पण तो दृढ निश्चल दवरला ताणें उच्च काम ते भगवंत पळयता तागेली ते दृढता पळयता डिटर्मिनेशन पळयता ते पळोवन भगवंत ताका परीक्षा घेता आणि भगवंत ताका व्यवस्था करून दिता मार्ग सुलभ करून दिता धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभु प्रभु जप improve प्रभु the tips also प्रभु any practical tips to improve the quality of the japa जप इम्प्रूव्ह करची मारी आमगेले भक्ताल बरोबर एक ग्रुप करून आम्ही हे करीत फिजिकली नाहीतरी ऑनलाईन असं जप करीत आणि जास्ती करून तुळशी मळात बसून तुळशी महाराणी बिक्रप मिळत आमका तुळशी मळात बसून जप करीत जास्ती करून जास्ती लोक ना जाल की 1 2 3 लोक जाल की बसून केल्यारी भक्तीन बघेन हे जाता एकल्याना बसून आम्ही जप करची त्याची आणि देवाल नाम हरिनामाचे पेपर वगैरे दवरून हरिनामावर कॉन्सन्ट्रेशन करून नाहीतर डोळे बंद करून तो हरिनाम आमका डोळे दिसता उरका तशें आम्ही विचार करून हांव केन्ना जास्त करून तशें करचें डोळे बंद करून हरिनाम वाता आसा एदराक हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तेन्ना आमगेलें कॉन्सन्ट्रेशन ते हरिनामा वयर उरता अशें आमी दोळे बंद करून खंयची खंयची आमकां पिक्चर पळयत उरताची खंयची खंयची विचार करता उरताची तशीच दोळे बंद करून हे हरिनामाचे हे करचे दिसता आमकां येदराक अशी दोळ्यान तशें करून आमी हरिनाम घेता उरल्यार कॉन्सन्ट्रेशन येता ताजे वयर आनी जास्त करून तुळशी महाराणी कृप आमकां जास्त मेळटा तुळशी म्हणून आमी बसून जप करता जास्त करून धन्यवाद प्रभु कोणाकी डौट आसल्यार प्रभुजी